शिक्षक समूहात पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. सावंतवाडी तालुक्यातील वर्षा पर्यटन आणि धबधबे यामुळे प्रसिद्ध असलेल्या आंबोली पर्यटन स्थळाला मद्यधुंद व नशाबाज पर्यटकांमुळे गालबोट लागत असल्याचे प्रकार वाढत असल्यानं सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्वरित दखल घेतली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर राजेंद्र दाभाडे यांनी बुधवारी आंबोली दूरक्षेत्रात तातडीनं भेट देत अशा बेधुंद पर्यटकांवर आळा घालण्यासाठी ऍक्शन प्लॅन तयार केलाय. ट्रॅफिक जाम व अपघात रोखण्यासाठी त्यांनी मोठं पाऊल उचललंय. या पर्यटन स्थळावर अलीकडील काही वर्षात कर्नाटक, बेळगाव, कोल्हापूर व गोमांतकातील काही बेधुंद पर्यटकांकडून सुरू असलेला धिंगाणा यामुळे या पर्यटनाला गालबोट लागतंय. आंबोली घाटातील या धबधब्यांच्या ठिकाणी भर रस्त्यात दारू पीत बसलेले पर्यटक व त्यावर कडी म्हणून की काय खुलेआम चरस व गांजाचा नशा करणारे बेधुंद पर्यटक यामुळे एकंदरीतच या पर्यटनाला लागत असलेलं गालबोट निषेधार्थ असत आहे. याच दरम्यान मंगळवारी एका बेधुंद पर्यटकाकडून एसटीच्या चालकालाही मारहाण करण्याचा संतापजनक प्रकार घडला होता. बुधवारी दुपारी डॉक्टर राजेंद्र दाभाडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत आंबोली पोलीस दूरक्षेत्राला भेट देत प्रशासनाला याबाबत सूचना करत ऍक्शन प्लॅन तयार केलाय. हल्लडबाज पर्यटकांमुळे आंबोली घाटात ट्रॅफिक जाम होत असल्यानं सर्वसामान्य प्रवाशांना त्याचा त्रास होत असल्यामुळं कोल्हापूर, बेळगाव या भागातून येणाऱ्या पर्यटकांच्या गाड्या आंबोलीतच रोखून धरण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर धबधबे व अन्य भागात जाण्यासाठी पर्यटकांना 3 आसनी व 6 आसनी रिक्षाचा पर्याय उपलब्ध करण्याचेही यावेळी ठरविण्यात आलंय. यावेळी डॉक्टर दाभाडे यांच्यासह पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर रोहिणी कांबळे, पोलीस निरीक्षक शंकर कोरे, पोलीस निरीक्षक सुनील धनावडे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अनिल आवटी, महावितरणचे अभियंता चव्हाण, पोलीस कर्मचारी शंभा पाटील, दत्ता देसाई, पोलीस नाईक दीपक शिंदे यावेळी उपस्थित होते. मद्यधुंद पर्यटकांची तपासणी करण्यात यावी, तिथं होत असलेल्या गैरप्रकारांवर आळा घालण्यात तिथे असलेल्या गैरप्रकारांवर आळा घातला जावा अशा सूचना देखील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना करण्यात आल्या आहेत. तर आंबोली घाटातील मुख्य धबधब्यावर होणारी पर्यटकांची गर्दी पाहता या ठिकाणचा तुटलेला रस्त्यालगतचा संरक्षक कठडा हा देखील त्वरित दुरुस्त करावा, तसंच त्या ठिकाणी रेलिंग करण्यात यावं अशा सूचना प्रशासनानं बांधकाम विभागाला दिल्या आहेत. तसंच कावळे 7 पॉइंटवर बंद असलेल्या विजेच्या दिव्यांची त्वरित व्यवस्था करावी अशा सूचना महावितरणच्या अधिकारी वर्गास देण्यात आल्या. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.